निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आंगणेवाडीची जत्रा आज अगदी उत्स्फूर्तपणे अगदी भरलेली आहे आणि आजताच या देवीचं दर्शन हे परमपूज्य गावडे काकांनी घेतलेलं आहे. खरं तर आत्ता आंगणेवाडीची यात्रा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भक्तगण इथे येत असतात आणि देवीच्या चरणी नतमस्तक होत असतात. अगदी त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे गावडे काका देखील या ठिकाणी येतात आणि त्यांचे सेवेकरी देखील या ठिकाणी सेवा बजावत असतात आणि आज ते कोकणसात लाईव्हच्या या स्वागत कक्षामध्ये ते आलेले आहेत सदिच्छा भेट देण्यासाठी. तर सर्वप्रथम कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करतो या स्वागत कक्षामध्ये. खरं तर गावडे काकांबद्दल सांगायचं असेल तर एक अध्यात्माच्या मार्गातून इथल्या प्रत्येकाच्या ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही त्यांच्या भावना असतील, त्यांना एक गती देण्याचं काम किंवा त्यांना मार्ग देण्याचं काम अध्यात्माच्या मार्गातून ते करत आहेत गेली अनेक वर्ष. आणि त्याचमुळे हक्काने सर्व सेवेकरी म्हणा, अनेक भाविक भक्तगण म्हणा, काकांना हक्काने काका म्हणत असतात. आणि आज खऱ्या अर्थानं गावडे काका इथे आलेले आहेत. तर कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हच्या वतीने दरवर्षी आंगणेवाडीच्या या यात्रेचं लाईव्ह टेलिकास्ट आम्ही करत असतो. मात्र यावर्षी आंगणेवाडीतील आंगणे कुटुंबियांकडून यावर्षी टेलिकास्ट करण्याचं एक महत्त्वाची जबाबदारी ही आमच्याकडे देण्यात आली. खऱ्या अर्थानं आमच्यासाठी ही काका सेवा आहे आणि ती सेवा आम्ही प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि खरंच या देवीच्या कृपेने ज्या ह्या चॅनलची निर्मिती झाली, या चॅनलची स्थापना झाली, ती आज देवीच्या ज्या आशीर्वादानं आज जे कोकणसात लाईव्ह जे यापूर्वीचं सिंधुदुर्ग लाईव्ह होतं, तर सिंधुदुर्ग जिल्हाच नव्हे तर आता अगदी रत्नागिरी म्हणा, रायगड म्हणा, ठाणे म्हणा, ते अगदी थेट मुंबईपर्यंत आपलं नेटवर्क पसरलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं जी गेली अनेक वर्ष जे आम्ही इथल्या जनतेची जी प्रामाणिकपणे जी काही सेवा करतो त्याचं जे फलित म्हणावं लागेल. हे नेटवर्क केवळ फक्त मुंबईपुरतं आता उरलेलं नाही, तर अगदी देश विदेशापर्यंत तर हे नेटवर्क पसरलेलं आहे. अगदी आपल्या शेजारी असलेल्या गोवा राज्यामध्ये देखील आता कोकणसात लाईव्हचं नेटवर्क पसरलेलं आहे. आणि म्हणूनच 1 मार्च रोजी होणाऱ्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी आम्ही वर्धापन दिनानिमित्त एक थीम घेऊन, एक संकल्प घेऊन पुढे जात असतो. आणि यावर्षीचा आम्ही जो संकल्प ठेवलेला आहे तो संकल्प म्हणजे ऑक्सिजन टुरिझम. म्हणजे खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर आता पर्यटनाची व्याख्या ही आता बदललेली आहे आणि कोविडनंतर ती त्यापेक्षाही बदललेली आहे. कारण यापूर्वी लोक पर्यटन जेव्हा करायची ते एक स्वतःचा विरंगुळा म्हणून, एक मनोरंजन म्हणून, एक स्वतःला फ्री करण्यासाठी, एखादं मोकळं करण्यासाठी पर्यटन करायचं. मात्र कोविडनंतर पर्यटनाची व्याख्या बदलली आणि लोकांना आता ऑक्सिजन पाहिजे आहे. आणि हा जर प्युअर ऑक्सिजन कुठे असेल तर तो निव्वळ फक्त आता कोकणातच आहे. आणि ह्याच हेतूने आपण या आमच्या नव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून प्युअर ऑक्सिजन टुरिझम अशी संकल्पना पुढे आणलेली आहे. आणि प्रथमच आपण कोकण आणि गोवा असं यांच्या संयुक्त विद्यमाने एक पहिला ऑक्सिजन टुरिझमचा बुकलेट आपण प्रकाशित करतो 1 मार्च रोजी. आणि त्यामुळे कोकणात, गोव्यामधील जे काही महत्त्वाची पर्यटन स्थळं आहेत, जिथे अगदी प्युअर ऑक्सिजन आहे, अशी पर्यटन स्थळं या पुस्तिकेच्या माध्यमातून आम्ही प्रकाशित करणार आहोत, प्रकाश झोतात आणणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं एक मॅसेज देणार आहोत की जर प्युअर ऑक्सिजन तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी कोकण हाच एकमेव पर्याय आहे. आणि हे आम्ही जगाच्या पुढे किंवा ह्या ग्लोबल जमान्यामध्ये ते ग्लोबल प्लॅटफॉर्मवर आम्ही आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहोत. खरं तर हा कार्यक्रम फक्त 1 मार्च पुरता मर्यादित नसून तर आम्ही हा 4 टप्प्यामध्ये कार्यक्रम घेणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही ऑक्सिजन टुरिझम ही संकल्पना रुजवत असताना
त्याची पुस्तिकेच्या माध्यमातून ते प्रकाशन करणार आहोत. खरं तर या कार्यक्रमाला गोव्याचे सीएम देखील येणार आहेत. त्याचबरोबर दुसरा आमचा जो टप्पा असणार आहे तर त्या टप्प्यामध्ये आपण ही चळवळ पुढे नेण्यासाठी ऑक्सिजन टुरिझम हे प्युअर आता कोकणातच उरलेलं आहे आणि ही चळवळ पुढे नेण्यासाठी दुसरा आमचा टप्पा असा असेल तो म्हणजे जे पर्यटन क्षेत्रामध्ये किंवा ऑक्सिजन टुरिझम किंवा खऱ्या अर्थाने ॲग्रो टुरिझममध्ये जे लोक इथे काम करतात, अगदी तळमळीने काम करतात, अशा लोकांना एकत्र आणून त्यांचं एक चर्चासत्र आपण आयोजित करणार आहोत. तिसरा टप्पा आमचा असा असणार की या निमित्त कोकण आणि कोकणचं हे प्युअर ऑक्सिजनचं पर्यटन हे जगाच्या नकाशासमोर आणण्यासाठी महत्त्वाच्या ज्या काही मेट्रो सिटी आहेत तर त्या मेट्रो सिटीमध्ये रोड शोच्या माध्यमातून कोकणचं प्युअर ऑक्सिजनचं पर्यटन हे आम्ही समोर आणणार आहोत. आणि आमचा चौथा टप्पा असणार तो म्हणजे या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं जे भरीव योगदान ज्यांनी दिलेलं आहे अशा खऱ्या व्यक्तींचा सन्मान होणं गरजेचं असतं आणि खऱ्या अर्थाने चौथ्या टप्प्यामध्ये अशा व्यक्तींचा आम्ही सन्मान करणार आहोत. अशा 4 टप्प्यामध्ये वर्षभर आम्ही या चॅनलच्या माध्यमातून काम करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं वर्धापन दिन म्हटला की खरं तर तो एक उत्सवाचा दिवस असतो. मात्र या उत्सवाच्या दिवसामध्ये काहीतरी एक संकल्प समोर घेणं आणि केवळ एखादी जबाबदार मीडियाची ही महत्त्वाची जबाबदारी असते की केवळ फक्त बातमी देणं ही त्याची जबाबदारी नाही, तर बातमीच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी जपणं हे देखील महत्त्वाचं असतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून यावर्षीच्या वर्धापन दिनाला आम्ही ऑक्सिजन टुरिझम अशा पद्धतीचा संकल्प पुढे नेत आहोत. खरं तर गावडे काकांचा आमच्यावर, आमच्या पूर्ण परिवारावर, आपल्या ह्या टीमवर हे नेहमीच सदैव त्यांचा आशीर्वाद राहिला आहे आणि आज ते आमच्या स्टुडिओ स्वागत कक्षामध्ये आले. मी त्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतोय आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी देखील 2 शब्द बोलावेत, मार्गदर्शन करावे आणि आम्हाला शुभेच्छा देखील द्याव्या. आई भराडे मातेच्या चरणी लीन होतो. लाईव्ह कोकण स्वाद, कोकण स्वादच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. लोकांच्या मनातील तळमळ, लोकांच्या गरजा, लोकांना काय हवं आणि लोकांना कशा प्रकारे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टीचं जतन करण्यासाठी प्रवृत्त करायचं हे लाईव्ह सिंधुदुर्गच्या शोध मोहिमेतून बऱ्याच वेळा आम्हाला कळलेलं आहे. नवं काय असेल, नवी दिशा, नवा उमंग, नवे विचार, नवी धोरणं आणि ही धोरणं लोककल्याणासाठी, लोकांच्या हितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, नैसर्गिक स्रोत जो आहे म्हणजे पर्यावरणाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवणे, वेगवेगळ्या उपक्रमातून पर्यावरणपूरक गोष्टी कशा घडतील, कोकणामध्ये पर्यटन कशा प्रकारे जागृत होईल, कोकणामध्ये पर्यटक कशा प्रकारचे आकर्षित होतील आणि पर्यटनाच्या दृष्टीने कोकण समृद्ध कसा होईल अशा प्रकारचा घेतलेला हा ध्यास आहे. आणि हा ध्यास जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो, एखादी इच्छा प्रकट करतो, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आतापर्यंत जवळजवळ लाईव्ह सिंधुदुर्ग होता, आता लाईव्ह कोकण साथ झाला. ह्या मधल्या पर्व काळामध्ये ह्या टीमचा जर जवळून अभ्यास केला तर तन मन धन म्हणजे बुद्धी सर्वस्व पणाला लावून एकच ध्यास घेतला की कोकणातील तळागाळातील जनतेला एक मनमुराद आनंद मिळाला पाहिजे. तळागाळातील कोकणाचा जो प्रश्न आहे हा शासन दरबारापर्यंत पोहोचवण्याचं, प्रत्येक थरातील लोकांना न्याय देण्याचं काम, समाज प्रबोधनाचं काम हे लाईव्ह कोकण साथची टीम करत असते. आज त्यांनी मगाशीच म्हटलं की पर्यटन दृष्टीने येणारा वर्धापन दिन आहे. वर्धापन म्हणजे नवे दिशेचा नवा उमंग घेऊन, नवी आशा मनाशी बाळगून, नवा संकल्प मनाशी करून आपल्या विचाराची वृद्धिंगत दिशा म्हणजे आपले विचार जे होते याहीपेक्षा येणार म्हणजे आता वर्धापन दिन एवढी वर्ष संपली, एवढ्या वर्षामध्ये आपण काय केलं आणि या वर्षामध्ये काय कमतरता राहिलेली आहे या विचाराचं सुसंगत घेऊन पुढील ध्येय धोरण ठरवणं आणि पुढील दिशा ठरवणं अशा प्रकारचे ही लाईव्ह कोकण साथची टीम काम करत असते. आज सागर चव्हाण हे प्रत्यक्ष ह्या ठिकाणी यांच्याशी आम्ही संवाद साधलाय की आपण जे आज ह्या ठिकाणी बसलेलो आहे खरोखर ह्यांचं
कोकण सातचं पुण्य आहे की आई भराडी मातेच्या चरणी एक सेवा मिळणं. खरोखरच कोकणातील प्रत्येकाशी समजलं जाणारं भराडी मातेचं आज हे आंगणेवाडी गाव आहे. या आंगणेवाडीतल्या आई भराडी माता ही इथली समृद्ध सुख देणारी जगत माता आहे. जिथे इच्छा बोला इच्छा पूर्ण होते अशा प्रकारचं हे जागृत स्थान आहे. आणि या जागृत स्थानामध्ये लोकप्रबोधनाचं, जनजागृतीचं, समाज प्रबोधनाचं, पर्यटन दृष्ट्या सिंधुदुर्ग जिल्हा समृद्ध करण्याचं काम आणि जे कार्य हाती घेतलेलं आहे या कार्याला खरोखरच माझं सलाम आहे. आणि जे जे ठरवलेलं आहे हे नक्कीच आई मातेच्या कृपेने, आई मातेच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होणार. एवढेच 2 शब्द मी बोलतो. आणि खरोखरच या व्यासपीठावर कोकणचं महा चॅनल लाईव्ह जे आहे कोकण 7 या चॅनलने या ठिकाणी 2 शब्द बोलण्याची संधी दिली. खरोखरच या टीमचे मी आभारी आहे. ह्या टीमच्या पुढील कार्यासाठी प्रत्येकाच्या मनात सदिच्छा निर्माण हो आणि सद्विचार विवेक बुद्धीने माझं चॅनल आहे, माझा ध्यास आहे, माझं काम आहे आणि माझं कर्म आहे की लोकांना चांगल्या पद्धतीचं न्याय मिळवून देणं. अशा कर्तव्य भावनेतनं खरोखरच ही टीम काम करते आहे आणि नक्कीच करणार आहे. यांच्या कामाला माझ्या कोटी कोटी शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.